कॉल ऑफ मालवणी हाऊस अँड झील. हे निकिया ए काय झालं रे या अरे हा एक व्हिडिओ कॉल करते. व्हिडिओ कॉल मग रेंजचा काय करशील? अरे आता चतुर्थीक वायफाय बसून इले घराकडे काय बोलतो? फुल रेंज. बराबर कर काय व्हिडिओ कॉल कर हो. बॉस येऊच्या आधी कर नाहीतर ओरडतला तो. हा आणि हो बॉस इलो तर पटकन सांगा की होय, ते होय, चकाटे पिटू सांगतोय. नको. बाबू हा? रे बाबू अगे आहे कोणाशी बोलतो? आहे पाटला जर कित्याक दिसता गे. काय आहे फ्रंट कॅमेरा ऑन कर फ्रंट कॅमेरा. या खालचा बटन दाबू काय रे? या हा दिसला दिसला दिसतोय दिसला. ना. आणि आहे पाटल्या जरा नको थांबू. कित्या? त्या रेंजची फक्त एकच कांडी येता. लोट्यावर जा लोट्यावर फुल रेंज. होय रे हा. होय जातोय. माका माहित ना चतुर्थीक ऑफिसचा सगळा काम लोट्यावरूनच केलंय. वर्क फ्रॉम लोटा. हा. होय रे होय. बाकी तो पाडो हाडायचो होतो तो हाडला. आडलव गोट्यात असा देखवतो. ए नको रवान देत गे रेंज फक्त लोट्यापर्यंत येता गोट्यापर्यंत नाही. हा? होय रे होय. आणि हो बाबांका जीपे केलंय ते पैसे मालनात जावा आणि हाडा लवकर. हा पैशाचा रवान दे रे. पण माका सांग काल प्रवास कसो झालो? बसा गावला मा? हे आहे एवढी वर्ष प्रवास केलाय उभं राहून आणि आता तर रिझर्वेशनचा तिकीट होता मस्त झोपान इलाय. बरा बरा. पण हे इल्या आपल्या कोकणाची आठवण इली गे. अरे कोकणात ते आपले चतुर्थीचे 10 दिवस कसे मस्त गेले होय रे ना. होय. मस्त भजना उसळे बिसळे. हे इल्यावर तर परत रुटीन सुरू झाला. भांडूप ते चर्च गेट आणि लाईन पण आमची सरळ नाही ना. अरे. दादरला चेंज करूचा लागता आणि त्यात किती गर्दी ती. म्हणून अरे अरे झिला त्रास होता तर ये गावाक. अगे आई चालायचाच गे. मी काय एकटो असं त्रास काढणार हो मायारके खूप असत. आणि कोकणचो कॅलिफोर्निया होईपर्यंत कोकणी माणसं घेऊ त्रास असाच. मरण दे व्हॉट्सअपवर तुका एक फोटो धाडलंय आवडलो. गे आहे त्या पोरीचा फोटो तुका तरी आवडलो काय गे. हा आणि त्या पोरीची अपेक्षा बघलं 2 BHK. हाय माझ्या पगारात कसा तरी भाड्याचा भागता 2 BHK खायसून आडू मी. तू मेला तसोच राहू बिन लग्नाचो. गे आहे मी आहे ना डायनासोरची शेवटची पिढी नाही असे त्यामुळे थंडा घ्यावा जरा. याका काय सांगूकच नको. आणि आहे ता मारान दे तुका ना गुड न्यूज देऊची होती. कसली रे? तुझी मैत्रीण दिसली होती सगुना. काय सांगतो? कशी आती? अरे ता मारान दे तिच्या पोरांना गुन्हा उधळली असत. कसले? अगे एक पोर घेऊन इलो घरी. बाय माझे खयचा पोर? कणकवलीची असा खय जुळला? दिवा सावंतवाडी गाडीत. बघ बघ हा. मेल्या लोका जनरल डब्यात बसान पोरी पटवतात आणि तुझा रिझर्वेशन असान काय होणार नाही. ए आहे मी आहे ना लाख घेऊन येईन लाख. पण तुमका पडताला तुम्ही त्या पोरीचा मूळ कुळ सगळा काढतालास. हा मग काढूक नको. गे ताच नडता तुमका ह्याच नडता तुमका. हा? माका शिकवू नको. बॉस आता तुका फिक्स नडतलो. अरे आई हा आई आई होय रे होय. आई, नमस्कार नमस्कार. करते. आहे येत आमचं आई, संकट चला, सुटलो. हा येतो, येतोय आमची, हा, चला, येतोय, येतो. हो. चला. जा, जा, जा. तरी मला तुका बोललो होते लवकर येतो मला शोधता तुका. अरे इले रे ओ येतोय. सगुनाच्या पोरान पळून जाऊन लगीन अरे केल्या. ह्या काय चालू आहे? अरे